सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। पर्यावरणीय बदल, जनावरांचे हल्ले आणि परिणामी नष्ट होत चाललेली शेती, त्यात शेतकरी उद्ध्वस्त करणारी शासनाची अनेक धोरणं, या विरोधात आता श्रमिक शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या वतीनं एल्गार छेडण्यात येणार आहे। त्यासाठी शेती वाचवा शेतकरी वाचवा ही परिषद दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण भागातील शेतकऱ्यांची परिषद 12 एप्रिलला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी इथं भरवली जाणार आहे। शेतकरी नेते खासदार राजाराम सिंग हे या परिषदेच्या अध्यक्षस्थानी असतील, तर माजी खासदार राजू शेट्टी हे परिषदेचे उद्घाटन करणार आहेत। या परिषदेच्या स्वरूप आणि उद्दिष्टांविषयी माहिती दिली आहे श्रमिक शेतकरी संघटनेचे सल्लागार कॉम्रेड अतुल दिघे यांनी। सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांनी या परिषदेस उपस्थित राहण्याचे आवाहनही त्यांनी केले। 12 एप्रिल रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 5 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची परिषद कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी या ठिकाणी होणार आहे। या परिषदेला येणारे शेतकरी हे सरकारच्या धोरणामुळे त्रस्त आहेत। हिंस्र श्वापदांचे होणारे हल्ले, जंगली जनावरांमुळे होणारी शेतीची नासधूस, याच्यातून शेतकरी जमीन पडीक ठेवू लागलेले आहेत। सरकार अत्यंत भिकारडी अशी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देत आहे। जितका पैसा शेतीत घालावा लागत आहे तितकाही पैसा निघत नाही, यामुळे जमीन पडीक ठेवण्याकडे कल शेतकऱ्यांचा वाढत आहे। परदेशातून येणाऱ्या मालामुळे इथल्या शेतीमालाचे दर कोसळत आहेत। दुसऱ्या बाजूला खतं किंवा इतर ज्या काही गोष्टी शेतीमध्ये घातल्या जातात त्याच्या किमती मात्र सातत्यानं वाढत आहेत। या सगळ्याच्या परिणामी शेतकरी हतबल होत आहे आणि शेतीकडे पाठ फिरवत आहे। अशा स्थितीमध्ये सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्याच्या बाजूची धोरणे या महाराष्ट्रात घेतली नाहीत तर शेतकरी नष्ट होईल अशी परिस्थिती तयार झालेली आहे। त्यामुळे शेती वाचवा शेतकरी वाचवा अशी परिषद शाहूवाडीमध्ये घेतली जाणार आहे। आम्ही आवाहन करत आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना की त्यांनी या परिषदेमध्ये 12 तारखेला शाहूवाडी येथे मोठ्या संख्येनं हजर राहावं। सिंधुदुर्गातही काजू असो किंवा इतर पिकं असो, आंबे असो, याच्याबद्दल नुकसान भरपाईचे प्रश्न किंवा इतरही जंगली जनावरांचे प्रश्न याच्यावर शेतकरी सातत्यानं लढत आहेत। काजूच्या परिषदेला आजऱ्यामध्ये इथून शेतकरी आलेले होते। शेतकऱ्यांचं दुखणं सगळीकडे एकच व्हायला लागलेलं आहे आणि ते सरकारच्या धोरणाशी निगडीत आहे। हे धोरण बदलण्यासाठी सर्वांनी एकत्र जमून आपण विचार करूया आणि संघर्ष करूया असं आवाहन आम्ही करत आहोत। धन्यवाद।